हॅलो फ्रेंड्स, स्वरू किचनमध्ये आपले स्वागत आहे। चला तर आज आपण बघणार आहे मस्तपैकी आळूच्या पानाची वडी। आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये विशेष करून श्रावण महिन्यामध्ये आळूच्या पानाच्या वडीला किंवा भाजीला खूप महत्त्व असते। तसंच पाहिलं तर ही भाजी रानभाजी म्हणून आहे आणि ही भाजी किंवा याची वडी सर्वांनाच आवडते। विशेष करून श्रावण महिन्यातला पहिला जो सण असतो पंचमी, त्या ऋषीपंचमीला याची भाजी किंवा वडीचा नैवेद्य देवाला दाखवला जातो। यामध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन्स आहेत, त्याच्यामुळे तुम्ही माझी वडी नक्की ट्राय करून बघाल। तर मी माझ्या अंगणातले झाड आहे त्यातले पानं तोडून घेतले, त्याला स्वच्छ धुवून घेतलं। तर मी एक वाटी घेतली, त्यामध्ये मी 2 वाट्या बेसन घेतलं, त्यामध्ये लाल चटणी, मीठ, हळद टाकून याला मिक्स केलं आणि थोडं पाणी टाकून याचं मिश्रण आपण तयार करायचं। त्यामुळे काय होईल, आपलं मिश्रणामध्ये गाठी निर्माण होणार नाहीत आणि एक जीव असं पेस्ट तयार होईल। आपल्या या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, त्यामुळे आपली तब्येतीसाठी खूप हे आवश्यक आहे। तर मी हे मिश्रण पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे। तर काही जण म्हणतात की आळूच्या पानामुळे खाज वगैरे सुटते किंवा घशामध्ये वगैरे खवखव होते, पण मी ही वडी जी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे, काहीच जास्त साहित्याचा वापर करणार नाही, तरी पण ही वडी खूप छान लागते खायला आणि एकदम खुसखुशीत तयार होते। तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तसेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेजारी असलेले बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझी नवीन कुठली रेसिपी आहे त्याची अपडेट मिळत राहील। तसेच तुमच्या मित्रपरिवारामध्ये माझी ही जी रेसिपी आहे ती शेअर करा आणि वडी तुम्ही नक्की करून बघा, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका। आणि वडी एकदम साधी सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि खायला पण खूप छान लागते। तर मी हे पानं घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये आपले हे पेस्ट पण तयार झालेली आहे। त्या बेसनाची पेस्ट आपल्याला जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, अशी मीडियम तयार करायची। तर मी पानं घेतले, पानाला उलट्या बाजूने पूर्ण बाजूने बेसन लावून घेतलं, हे पेस्ट तयार केलेली आपण, आणि असे फोल्ड करून घ्यायचे पानं। आणि मी गॅसवर पातेले ठेवलं, पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं, त्यावर चाळणी ठेवली, चाळणीला मी थोडंसं तेल लावलं, त्यामुळे काय होईल, आपली वडी ठेवलेली चाळणीला चिटकणार नाही। आता मी अशाच प्रकारे पूर्ण वड्या ह्या अशा बनवून घेणार आहे। तर आपल्या आळूच्या पानामध्ये खूप जास्त व्हिटॅमिन अ जीवनसत्व असते, त्यामुळे आपल्या डोळ्यासाठी हे खूप आवश्यक आहे। या भाजीचा तुम्ही नेहमी वापर जर केला तर तुमच्या जे कुठला काही प्रॉब्लेम असेल तो कमी होतो। यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, व्हिटॅमिन सीमुळे काय होते, आपले हिरड्या मजबूत होतात। यामध्ये खूप जास्त प्रोटीन्स आहे, त्यामुळे वडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आणि या भाजीचा जर नेहमी वापर जर तुम्ही केला तर तुमचे हे जे प्रॉब्लेम आहेत नक्कीच कमी होतील। ज्यांचं वजन वाढलेलं आहे, ज्यांना वजन कमी करायचं आहे, तर बघू शकता माझ्या वड्या ह्या 5 ते 10 मिनटामध्ये वाफून झाल्या। मी त्याला थंड होऊ दिलं, त्यावर झाकण ठेवून वाफवल्या होत्या। वड्या वाफून झाल्याच्यानंतर मी त्याला थोडं थंड होऊ दिलं 5 ते 10 मिनटामध्ये। गरम असताना काढायचे नाही तर तुटू शकतात। त्यानंतर मी अशा याच्या बारीक काप करून घेणार आहे। मी गॅसवर तेल ठेवलं गरम करायला, तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं। त्यानंतर अशा वड्या टाकून आपण छान तळून घ्यायच्या तपकिरी रंग येईपर्यंत। तर बघू शकता आपल्या वड्या किती छान तयार झालेल्या आहेत, किती छान दिसत आहे। अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेल्या, एकदम मस्त कुरकुरीत तयार झालेल्या आहेत, खायला पण खूप छान लागतात, चविष्ट।